1962 साली सत्यजित रे यांनी बोंकू बाबूर बंधू नावाने एक विज्ञान कथा लिहिली. मग पुढे ज्यावेळेला या कथेवर त्यांनी चित्रपट बनवायचं ठरवलं त्यावेळेला माईक विल्सन त्यांच्या मदतीला आला आणि अर्थातच कोलंबिया स्टुडिओज बरोबर त्यांनी डील क्रॅक केलं. मग पीटर सेलर्स, मार्लन ब्रँडो, स्टीव्ह मॅक्विन यांच्यासारखे अभिनेते सुद्धा या चित्रपटामध्ये काम करायला तयार झाले. पण दुर्दैवाने पुढे माईक विल्सन आणि सत्यजित रे यांच्यामध्ये झालेल्या एका छोट्याशा वादामुळे हा चित्रपट बनू शकला नाही. गमतीचा भाग असा की त्यानंतर 1982 साली स्टीव्हन स्पिलबर्ग या दिग्दर्शकांनी याच कथेवर इन्स्पायर होऊन एक चित्रपट बनवला ज्याचं नाव होतं E.T. द एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल. आणि हा चित्रपट जगभर अतिशय सुपरहिट ठरला. रे एका ॲडव्हर्टायझिंग कंपनीमध्ये इलिस्ट्रेटरचं काम करायचे. असंच एकदा कामानिमित्त त्यांना हेड ऑफिसला लंडनला पाठवण्यात आलं होतं आणि या 6 महिन्यामध्ये त्यांनी सुमारे 99 चित्रपट बघून काढले. यामध्येच होता त्यांच्या आयुष्याला दिशा दाखवणारा इटालियन सिनेमा द बायसिकल थीव्स. या सिनेमाचा निओ रिअलिस्टिक अप्रोच त्यांना इतका भावला की थिएटरमधून बाहेर येतानाच त्यांनी ठरवलं होतं की आपण सिनेमा बनवायचा. झालं, परतीच्या प्रवासामध्ये बोटीमध्ये असतानाच पटकथेचा पहिला ड्राफ्टसुद्धा लिहून झाला. मग आल्यानंतर स्वतःच्या खिशातले सेव्हिंग्ज वापरून वीकेंड्सला अतिशय नवख्या क्रूला घेऊन शूटिंग सुरू झालं. पैसे संपले की शूटिंग थांबायचं, पैसे परत आले की पुन्हा सुरू व्हायचं. जवळजवळ 2.5 वर्ष या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं आणि 2.5 वर्षांनी बनलेला हा चित्रपट नंतर रोम, बर्लिन, सॅन फ्रान्सिस्को, केन्स सारख्या फेस्टिवलमध्ये प्रचंड गाजला. हा पहिला रिव्होल्युशनरी चित्रपट होता पाथेर पांचाली. सत्यजित रे यांनी सर्वाधिक चित्रपट हे बंगाली भाषेमध्येच बनवले. अर्थातच मानवी भावना अतिशय साधेपणाने स्क्रीनवर कशा आणायच्या हे त्यांना चांगलंच माहिती होतं. एक वेगळी रफ अशी रॉ ट्रीटमेंट त्यांनी त्यांच्या पिक्चर्समध्ये कायम फॉलो केली आणि त्यांच्या चित्रपटावर अतिशय कंट्रोल असायचा. लेखन, दिग्दर्शन, कॅमेरा, लाईट्स, एडिटिंग, म्युझिक ह्या सगळ्या अंगांवर त्यांचं पूर्णपणे प्रभुत्व होतं. एवढंच नाही तर आपल्या चित्रपटाचं पोस्टरसुद्धा ते स्वतः डिझाईन करायचे. एका लेजेंडरी जॅपनीज फिल्म मेकर म्हणजे अकिरा कुरोसावा यांनी आपल्या एका लेखामध्ये असं लिहून ठेवलंय की नेव्हर हॅव्हिंग सीन अ सत्यजित रे फिल्म इज लाईक नेव्हर हॅव्हिंग सीन द सन ऑर द मून. एकोणीसशे 1944 साली डबल इंडेमनिटी नावाचा चित्रपट बघून सत्यजित रे यांनी बिली वाइल्डरला एक 12 पानांचं पत्र पाठवलं. बिलीकडून त्यांना त्या पत्राचा काही रिस्पॉन्स आला नाही, पण पुढे आपल्या ऑस्कर ॲक्सेप्टन्स स्पीचमध्ये सत्यजित रे यांनी या गोष्टीचा उल्लेख केला आणि जवळजवळ 40 वर्षानंतर बिलीकडून भारतातल्या कलकत्त्याच्या घरामध्ये सत्यजित रे यांना या पत्राचं उत्तर मिळालं. 1992 मध्ये ज्या वेळेला ऑनररी ऑस्कर सत्यजित रे यांना जाहीर झाला त्यानंतर अकॅडमीने ठरवलं की सत्यजित रे यांच्या सगळ्या फिल्म्समधल्या छोट्या छोट्या क्लिप्स एकत्र करायच्या आणि त्याचं एक रील बनवायचं. हे काम करत असताना त्यांना असं लक्षात आलं की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच फिल्म्स या डॅमेज्ड आहेत आणि मग सुरू झाला सत्यजित रे प्रिझर्वेशन प्रोजेक्ट. हा प्रोजेक्ट सुरू असताना अनफॉर्च्युनेटली लंडनच्या हेंडरसन लॅबमध्ये एक मोठी आग लागली आणि पुन्हा एकदा या सगळ्या फिल्म्स डॅमेज झाल्या. मग त्यानंतर पुढची 20 वर्ष या सगळ्या फिल्म्स अमेरिकेतच पडून होत्या आणि अर्थातच या 20 वर्षामध्ये टेक्नॉलॉजीसुद्धा खूप पुढे गेली. मग ठरलं पुन्हा प्रयत्न करायचा. यानंतर इटलीच्या एका स्टुडिओनी हे चॅलेंज स्वीकारलं आणि त्यानंतरचं जवळजवळ 1 वर्ष 1000 तंत्रज्ञ हे या फिल्म्स रिस्टोर करण्यासाठी झगडत होते. एका वर्षानंतर सुमारे 20 चित्रपट रिस्टोर करण्यामध्ये या सगळ्यांना यश मिळालं. इटली, अमेरिका, इंग्लंड यांच्यासारखे देश एका भारतीय दिग्दर्शकांनी बनवलेल्या बंगाली चित्रपटांसाठी एवढे कष्ट घेत होते. वेस अँडरसन सारखा दिग्दर्शक द दार्जिलिंग लिमिटेड नावाच्या फिल्ममध्ये माणिकदांचं संगीत रिइन्व्हेंट करत होता आणि सॉर्सिस
हा तर रे यांच्या फिल्म्सची फेस्टिवल्स भरवून जगभर नवीन ऑडियन्सपर्यंत त्यांच्या फिल्म्स पोचवत होता. एका भारतीय दिग्दर्शकाला जगभर मिळालेलं हे ॲप्रिसिएशन ही आपल्या सर्वांसाठीच अतिशय मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे.